कसे आहेत सगळे? अरे वा, सगळे छान छान आहेत, मस्त आहेत. बघा रे काय काय आहे, छान छान आहे ना. सगळेजण ओळखतात का ह्यांना? हो ना. मग बघूया ते कुठे कुठे राहतात. बघा, माणसे कुठे राहतात रे? माणसं घरात. बरोबर. कुठे राहतात? घरात राहतात. हो ना. मग पुढचं बघायचं का? चला बघूया. मुंगी. मुंग्यांचं काय असते? वारूळ. बरोबर. बघितले का तुम्ही? हो ना. छान छान त्याच्यात त्या राहतात वारुळात. हा कोण आहे? बरोबर, नागोबाचे काय असते? वारुळ मध्ये राहतो नागोबा. हो ना. बघा रे कसा तो बघतो आपल्याला. पुढचं बघायचं का? आणि हा काय आहे? बरोबर, उंदरांचे काय असते? बीळ असते. ते बिळात पटकन जाऊन राहतात. बघितले का सगळ्यांनी? हो ना. बघितले का? उंदरांचे काय असते? बीळ असते. सापाचे काय असते? बीळ असते. साप कुठे राहतो? बिळात राहतो. बरोबर. कुठे राहतो तो? बिळात राहतो. आता पुढचं बघायचं का? काय आहे हे? पक्षी. पक्ष्यांचे काय असते? घरटे. बरोबर. पक्षी छान छान घरटे करतात झाडावर आणि त्याच्यामध्ये छान राहतात ते. पक्ष्यांचे काय असते? घरटे. पोपटाचे काय असते? तो कुठे राहतो? बरोबर, डोळी. हो ना. बघितलंय का तुम्ही? पोपट कुठे राहतो? बघितले ना. छानच. हे काय आहे? कोंबडी. कोंबड्यांचं काय असतं? कुऱ्हाडे. बघितले का सगळ्यांनी कोंबडी? बघितले ना. छानच. कुठे राहतात? कुऱ्हाडे मध्ये राहतात. आणि ह्या काय आहेत? मेंढ्या. मेंढ्यांचा काय असतं? मेंढवाडा असतो. काय असतो? मेंढवाडा. बघा कशा बघतात आपल्याला. बघितले का तुम्ही? आणि हे कोण आहेत? वाघ आणि सिंहाचे काय असते? गुहा असते. ते कुठे राहतात? गुहेत राहतात. बरोबर. वाघ आणि सिंह कुठे राहतात? गुहेत राहतात. मधमाशांचे काय असते? बरोबर, पोळे. काय असतं? पोळे असतं. बघितले का तुम्ही? झाडावर वगैरे राहतं. कोणी बघितलंय का? खूप साऱ्या मधमाशा आहेत बघा. आणि हे काय आहे? गाय आणि बैल कुठे राहतात? बरोबर, गोठ्यात. कुठे राहतात? गोठ्यात. गोठा बघितलाय का रे तुम्ही बैलांचा? बघितलाय का? छानच. घोड्यांचा काय असतो? बरोबर, तबेला. काय असतो? तबेला असतो. घोडा कुठे राहतो? तबेल्यात राहतो. छान. आणि हे काय आहे? पाल. पाली कुठे राहतात? भिंतीवर. बरोबर, भिंतीवर चिकटलेल्या असतात त्या. मस्त चिकटून चालत असतात. कुठे राहतात पाली? भिंतीवर राहतात. सगळ्यांना छान छान सगळी चित्र बघून ओळखता आली. हो ना. पुन्हा एकदा बघा आणि ते कुठे कुठे राहतात ते सुद्धा वाचा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि अभ्यास करा. बाय.